नमस्कार, सुमन्स मैजिक रेसिपी मध्ये आपलं मनापासून स्वागत आहे। आज मी तुम्हाला मेथीचे लाडू आणि ते पण बिना पाकाचे असे दाखवणार आहे आणि बिल्कुल कडू न होणारे असे लाडू आहे। त्यासाठी तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघा। मेथी घातली आहे पण बिल्कुल कडू झाले नाही, एक मी अशी ट्रिक वापरली आहे, त्यासाठी तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघा। आणि त्यासाठी आपण काय साहित्य घेतले आहे आता ते आपण बघूया। तर इथे मी 1 किलो खोबरं किसून घेतलं आहे। हे सर्व साहित्य मी भाजून घेतलेले आहे ओनला। 1 किलो खारीक भाजलेली आहे, काळी खारीक घेतली आहे, ती खायला खूप चांगली असते। 1/2 किलो बदाम, मखाना 100 ग्रॅम, काजू 1/2 किलो, गूळ 1 किलो, अक्रोड 1/2 किलो, डिंक 1/2 किलो घेतला आहे। डिंक मी जास्तच घेतलेला आहे इथे। ही गोखरूची पावडर आहे, त्याला सराटे पण बोलतात गावाकडे आमच्या। इथे मी थोडे मसाले घेतले आहे, दालचिनी, काळी मिरी आणि लवंग घेतली आहे 10-10 ग्रॅम, आणि 10 ग्रॅम वेलची घेतलेली आहे इथे। इथे मी आळीव घेतलेले आहे, 50 ग्रॅम आळीव घेतलेले आहेत। हे सर्व साहित्य मी ओनला भाजले आहे, तुम्ही गॅसवर पण भाजू शकता। मी पतंजलीचं तूप घेतलेलं आहे। इथे मी 200 ग्रॅम मेथ्या घेतल्या आहे आणि त्या 1/2 लिटर दुधामध्ये रात्रभर भिजत ठेवल्या होत्या। बघा अशा प्रकारे त्या भिजलेल्या आहेत आणि ह्या आता आपण तुपामध्ये भाजून घेणार आहेत व्यवस्थित मंद गॅसवर। तर त्याआधी आपण आता हे मसाले 1 मिनिट भाजून घेऊ व्यवस्थित। मंद गॅसवरच आपल्याला हे मसाले भाजायचे आहे, किंचित भाजायचे आहे, जास्त भाजायचे नाही। आता इथे मी तूप घालून घेते, थोडं तूप घालून घेऊ आधी आपण। आपल्याला एकदम तूप घालायचं नाही आहे, जसं लागेल तसंच आपण तूप वापरणार आहे। तर तूप आता व्यवस्थित चांगलं गरम करून घेऊ। इथे आपल्याला आता डिंक तळायचं आहे ना, तर त्याच्यामुळे मी तूप जास्त टाकलेलं आहे। आणि अशा पद्धतीने डिंक तळू की तो आपला तूप पण खराब होणार नाही आपलं, आणि डिंक पण पटकन तळला जातो। अशी एक मी चाळणी ठेवून घेतली आहे त्यामध्ये कढाईमध्ये, आणि थोडा थोडा करून आपल्याला याच्यात डिंक टाकायचं आहे। बघा अशा प्रकारे डिंक टाकून घ्या, म्हणजे व्यवस्थित तळल्या पण जातो आणि काढायला पण खूप सोपा जातो आणि पटकन तळल्या जातो। इथे आपल्याला गॅस फास्टच ठेवायचा आहे, कमी करायचा नाही, नाहीतर डिंक तळत नाही व्यवस्थित आणि मग तो दळायला पण दळत पण नाही आणि खायला पण कडक लागतो, दाताखाली येतो। बघा कोरडाईसारखा जसा व्यवस्थित तळल्या जातो हा आणि फुगला पण किती छान आहे। डिंक हा कमरेसाठी खूप चांगला असतो ना, म्हणून डिंक मी भरपूर घेतला आहे। तर असा मेथीच्या लाडूमध्ये डिंक भरपूर घाला आणि हिवाळ्यात खाण्यासाठी खूप चांगला असतो डिंक। बघा अशा प्रकारे तूप पण व्यवस्थित निथळून जातं आणि खाली तूप पण खराब होत नाही। अशा प्रकारे तुम्ही नक्की तळून बघा डिंक, खूप पटकन असा तळून होतो। बघा किती एक मोठी परात माझी भरलेली आहे डिंक तळून, छान असा फुललेला आहे डिंक आपला। आता इथे आपण जे तूप उरले आहे ना त्याच्यातच आता मेथ्या भाजून घेणार आहे मी। मेथ्या असा मंद गॅसवरच आपल्याला भाजायच्या आहे, म्हणजे छान खरपूस होतात। बऱ्याच लोकांना असं वाटतं की मेथ्या भाजल्यानंतर कडू होतात, पण अशा पद्धतीने जर तुम्ही मेथ्या भाजल्या तर बिलकुल कडू लागणार नाही। बरेच लोक नुसत्या मेथीचे लाडूसुद्धा अशा पद्धतीने करतात। तर इथे आपण आता खोबरं आणि खारीक आपल्याला दळून घ्यायची आहे। अशा पद्धतीने दळून घ्यायची तर आपलं ब्लेड पण खराब होणार नाही मिक्सरचं, आणि खारीक खोबरं पण व्यवस्थित बारीक होतं। अर्धी खोबरं आणि अर्धी खारीक टाकायची थोडी थोडी करून, आणि ते आपल्याला आता मिक्सरला दळून घ्यायचं आहे, त्यामुळे ते ब्लेड आणि खराब होत नाही। नुसती खारीक जर तुम्ही दळली तर ब्लेड खराब होतं त्याच्यामुळे। बघा किती बारीक झालेलं आहे। अशा पद्धतीने आपण सर्व खारीक खोबरं आता दळून घेणार आहे। बघा किती छान आपली पावडर झालेली आहे। जर तुम्ही नुसती खारीक दळायला गेले तर लगेच चिटकते आपल्या मिक्सरच्या भांड्याला आणि बारीक पण होत नाही। आणि इथे बदाम आणि गूळ मी एकत्र दळून घेणार आहे। आपले हे बिना पाकाचे लाडू आहे ना, म्हणून गूळ आता आपण किसला तरी तो एकजीव करायला त्रास होतो ना, म्हणून अशा पद्धतीने तुम्ही दळून घ्या। 1/2 बदाम आणि 1/2 गूळ टाकायचा, म्हणजे व्यवस्थित बारीक होतो गूळ पण आणि एकजीव पण होतो, गाठी राहत नाही। हाताने बारीक करायला खूप वेळ लागतो, म्हणून अशा पद्धतीने जर केलं ना तर आपले लाडू पण झटपट होतात।
बघा असा गूळ एकदम बारीक झाला आहे, चिटकला पण नाही भांड्याला। आणि काजू आणि अक्रोड मी आता एकत्र दळून घेणार आहे, तुम्ही वेगळे पण दळू शकता। काजू आणि अक्रोडला जास्त वेळ लागत नाही दळायला, पावडर अशी थोडी हलकीच पावडर करायची, खूप बारीक करायची नाही। बघा अशा प्रकारे थोडी जाडसरच ठेवायचे, म्हणजे थोडे कायला मध्ये लागतात ना। आता हा डिंक पण मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे। तुम्ही हाताने पण बारीक करून टाकू शकता, पण मला असा दळलेलाच आवडतो ना, तर म्हणून मी दळून घेतलेला आहे, आणि त्याच्यामुळे लाडू पण लवकर वळतात। डिंक बारीक केल्यामुळे लाडूला पण अशी बाइंडिंग येते छान। बघा असं तूप सुटतं ना, त्याच्यामुळे वरतून आपल्याला जास्त तूप टाकायची गरज पडणार नाही। तुम्हाला जर बारीक हाताने बारूक करून आवडत असेल तर तुम्ही तशा पद्धतीने पण टाकू शकतात। आणि इथे मी मखाना आता बारीक करून घेणार आहे। मखानासुद्धा हड्डींसाठी खूप चांगला आहे, तर तुम्ही मखाना लाडूमध्ये अवश्य टाका। तुम्हाला अजून कुठले वेगवेगळे काही मसाले आवडत असतील किंवा माहीत असतील तर ते पण तुम्ही टाकू शकतात। इथे मी ह्या लवंगा आणि काळी मिरी आणि लवंग भाजून घेतली आहे ना, ती बारीक छोट्या मिक्सरच्या भांड्याला मी करून घेणार आहे पहिले, आणि नंतर हे आळू आपण त्यात टाकणार आहे। अशी बारीक करून घ्यायची, आणि नंतर आळू आपल्याला आळू आपल्याला जास्त बारीक करायचे नाही ना, म्हणून मी हे नंतर टाकलेले आहे। ते थोडे आपल्याला थोडेसं चालू बंद करून आपल्याला फिरवायचं आहे। बघा अशा प्रकारे थोडी जाडच राहिली पाहिजे। तुम्ही अखंड पण टाकू शकता तुम्हाला आवडत असेल तर। बघा आपल्याला मला अर्धा तास ह्या मेथ्या भाजायला लागलेल्या आहे मंद गॅसवर, आणि कलर पण बघा किती सुंदर आलेला आहे। आता ही मी गोखरूची पावडर याच्यातच थोडी एक मिनिट भाजून घ्यायची आहे। ही पावडर असल्यामुळे लगेच भाजते, एकच मिनटं भाजायची, जास्त भाजायची नाहीतर ती जळू शकते। बघा अशा पद्धतीने तुम्ही गोखरूची पावडर भाजून घ्या। गोखरूची पावडर पूर्वी बायकांना बाळंतपणात खायला द्यायचे, आता बरेच लोक ती खात नाही कडू असते म्हणून, पण ती खायला पाहिजे, कमरेसाठी खूप चांगली असते। आता इथे मेथी आपण आता मिक्सरला बारीक करून घेऊ। खूप छान अशी खरपूस भाजली गेली आहे, त्याच्यामुळे अशी बघा पटकन दळल्या जाते। आपल्याला ही चक्कीत काहीच दळायची गरज पडत नाही, मिक्सरमध्ये पटकन सर्व साहित्य आपलं बारीक होतं। बघा सर्व साहित्य किती छान बारीक झालेलं आहे। आता आपण हे सर्व साहित्य एकजीव करून घेऊ। बघा असं हाताच्या साह्याने त्याला एकजीव करून घ्यायचं आहे। 10 मिनटं सर्व साहित्य आपण असं एकजीव करून घेऊ व्यवस्थित, म्हणजे आपले लाडू व्यवस्थित तयार होतील। आणि खूप असं जास्त आपलं जाड पण राहिलेलं नाही, खूप बारीक पण राहिलेलं नाही आहे, म्हणजे लहान मुलंसुद्धा आवडीने खातील किंवा असे वृद्ध लोकंसुद्धा आवडीने खातील हे लाडू। आणि खूप असे नरम आणि खूप असे सॉफ्ट लाडू होतात हे। बघा असं सर्व एकजीव करून घ्या। आता इथे मला तूप जरा कमी वाटत आहे ना, तर मी आता याच्यात तूप गरम करून टाकणार आहे। जसं लागेल तसंच आपल्याला याच्यात तूप टाकायचं आहे, एकदम टाकू नका नाहीतर तूप जास्त होऊ शकतं। इथे मी 100 ग्रॅम तूप वरतून टाकून घेतलेलं आहे। खूप जास्त गरम पण करायचं नाही, त्याच्यामुळे बाकीचे जे मसाले आहे ना त्याला गरम याने कडवटपणा येतो, म्हणून नुसतं फक्त गरम करून घ्यायचं आणि याच्यात टाकायचं। बघा अशा पद्धतीने आता व्यवस्थित मिक्स करून घ्या। मला एवढ्या लाडूसाठी 1/2 किलो तूप लागलेलं आहे। फक्त मी डिंक तळायला जेवढं तूप वापरलं ना त्याच्यातून हे वरती थोडं 100 ग्रॅम टाकलं तेवढंच मला तूप लागलेलं आहे ते। आता बघा मी तुम्हाला याचे लाडू बांधून दाखवते। बघा किती पटकन लाडू याचे वळल्या जात आहे। आणि हे तुम्ही थंडसुद्धा बांधू शकतात, असे तुम्ही लहान मोठे कसे पण तुम्ही लाडू बांधा। बघा किती चकचकीतपणा आलेला आहे आपल्या लाडूला, आणि खायला तर खूपच अप्रतिम लागतात। असेच मी तुम्हाला लाडू बांधून दाखवते 2-3 कसे पटापट बांधल्या जातात। आणि हे साहित्य म्हणजे थंड झालं तरी पण तुम्ही कधी पण बांधू शकतात, असं काही नाही का तुम्हाला लगेचच पाकातले जर लाडू जर तुम्ही केले तर तुम्हाला गरम गरमच हे बांधावं लागतात, थंड झाल्यावर ते बांधल्या जात नाही। म्हणून अशा पद्धतीने तुम्ही एकदा लाडू हे नक्की करून बघा। बघा किती फटाफट आपले लाडू वळल्या जात आहे, आणि बिलकुल याला बांधायला पण त्रास होत नाही मला। बघा
अशा पद्धतीने मी सर्व लाडू आता बांधून घेणार आहे। तर माझ्या एवढ्या साहित्यामध्ये जवळजवळ 100 लाडू तयार झालेले आहे। तुम्हाला जर लहान हवे असेल तर तुम्ही लहान पण बांधू शकता, पण हा एक लाडू जर खाल्ला तर आपलं पूर्ण सकाळी नाश्त्याचं काम होऊन जातं। बघा, मी एक लाडू तुम्हाला तोडून दाखवते, कसा छान खुसखुशीत झालेला आहे, किती सॉफ्ट झालेला आहे। तरी तुम्ही असे लाडू नक्की बनवून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका। आणि तुम्हाला कुठलीही नवीन रेसिपी हवी असेल तर मला कमेंटद्वारे नक्की कळवा।